नमस्कार, मी संजना चिपकर। आज तुम्हाला मॉर्निंग ब्रेकफास्टचा एक पदार्थ दाखवणार आहे। त्याला कारवारी पानपोळे असं म्हणतात। नंतर पुढे बेंगलोर या साईडला गेलात, साऊथ साईडला, तर नीर डोसा असं म्हणतात आणि महाराष्ट्रामध्ये त्याला घावणे असं म्हणतात। यासाठी लागणारे साहित्य आहे हे तांदूळ मी रात्री भिजत घातलेले आहेत। डोशाला वापरणारे तांदूळ आहेत हे 2 ग्लास भिजत घातले होते। नंतर हे फ्रेश कोकोनट लागणार आहे, ओलं नारळाचं खोबरं। नंतर हे मीठ आहे, हे तेल आहे आणि हे पाणी आहे। आता पहिले आपल्याला हे तांदूळ वाटून घ्यायचे आहेत। हे रात्री भिजत घालायचे आणि सकाळी वाटायचे आणि डायरेक्टली डोसा करायचा। ह्याला फर्मेंट करायला वगैरे लागत नाही। हे मी आता असे घालून घेतलेत बघा। आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही। थोडंसं घालून पहिली वाटायचं आहे, नाहीतर तांदूळ वाटला जात नाही, म्हणून थोडं थोडं घालून ही आता पेस्ट करून घ्यायची आहे पहिली। यामध्ये थोडं खोबरं घालूया। हे बघा, अशा प्रकारे आपण हे वाटून सगळं आता काढून घेतलेलं आहे। हे बघा, हे असं पहिले आपण जरा जाड वाटून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक वाटायचं आहे, पण पाणी कमी घालून वाटायचं आहे। आणि नंतर आपण त्याच्यात पाणी जरा जास्त ओतायचं आहे। ह्याला पानपोळे म्हणजे पाणी जास्त घालायचं, म्हणून पानपोळे असं म्हणतात। आणि कन्नडामध्ये नीर डोसा असं म्हणतात, म्हणजे नीर म्हणजे पाणी, पाण्याचा डोसा असा तो प्रकार आहे। जास्तच पाणी लागतं ह्याला, कन्सिस्टन्सी आपल्याला बघत राहावी लागते। हे बघा, अशा प्रकारे एवढं करून घेतले। नंतर आपण ह्यात मीठ घालूया चवीपुरतं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्हाला असं वाटलं हे पीठ अजून जरा पातळ व्हायला पाहिजे, तर तुम्ही पाणी घालून ॲडजस्ट करू शकता। पण खूप पण नाही पातळ करायचं आणि खूप जाड पण नाही करायचं। आपला डोसा व्यवस्थित झाला पाहिजे। या प्रकारे हे असं एवढं पातळ कन्सिस्टन्सीचं करायचं आहे आपल्याला। आता हे मी भिडं तापत ठेवलेलं आहे, हे चांगलं तापायला पाहिजे। एकदम छान तापून झाल्यावर आपण ह्याला तेल लावून घ्यायचं आहे असं। नंतर हे जे पीठ आपण केलेलं आहे असं पातळ, हे असं एका ह्याच्या डाळीने घेऊन असं स्प्रेड करायचं। तवा चांगला तापला गेला पाहिजे। हे असं घातल्यावर ह्याला असं झाकण ठेवून वाफ द्यायची। मीडियम गॅसवर करायचं आहे हे। पहिली चांगला तापून घ्यायचा आहे मोठा गॅस करून, नंतर बारीक करायचं आहे घालताना आपल्याला। मीडियम करून हे शिजत ठेवायचे। आता 1 मिनिट झालेला आहे। आता थोडा गॅस मोठा करून 1 मिनिट होऊ देऊया। एक ते अर्ध्या मिनिटात हा डोसा शिजतो आणि झाकण ठेवलेलंच असतं आपण, त्यामुळे चांगला शिजून येतो। आता बघा, हा अशा प्रकारे आपण काढून पलटी मारायचं आहे। दुसऱ्या बाजूला जरासा अर्धा मिनिट झाला लगेचच होतो हा, जास्त वेळ पण नाही ठेवला तरी चालेल। झाकण ठेवल्यामुळे आपला छान शिजून आलेला असतो। असा फोल्ड करून असा प्लेटमध्ये काढून घ्यायचा। आता मी आणखीन एक तुम्हाला घालून दाखवते। एक काढून झाला की पुन्हा तेल लावून घ्यायचं असं। घालताना गॅस मोठा करायचा, पीठ घालताना असं।
सगळ्या बाजूने व्यवस्थित पसरून घालायचं आहे. पाण्यासारखं असं शिंपडायचं आहे त्याला जरा जरा. आणि घालून झाल्यावर गॅस जरा मीडियम करून झाकण ठेवायचं आहे. ओपन केल्यावर 1 सेकंडसाठी असं ठेवायचं आहे, लगेचच काढायचं नाही आहे. खालून चांगला होत आला की आपण याला अशी पलटी मारायची आहे. आता लगेच 1-2 सेकंड झाले की फोल्ड करायचं. जास्त वेळ नाही लागत ह्याला, हा डेलिकेट असतो जरा. अशा प्रकारे आपले हे नीरडोसा तयार झालेले आहेत. मी 4-5 काढून घेतलेले आहेत. आता हा डोसा तुम्ही चटणी किंवा सांबार बरोबरही खाऊ शकतात, मच्छीची आमटी किंवा कशाबरोबरही जे तुम्हाला आवडेल त्याच्याबरोबर. हा तुम्हाला डोसाचा प्रकार आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा मॉर्निंग ब्रेकफास्टचा डोसा आहे.